बघा आता कालच्या भागात आपण पॉवर पॉईंट सुरू केलं. पॉवर पॉईंटच्या बेसिक गोष्टी, स्लाइड कशा टाकायच्या, स्लाइड लेआउट काय असतो, फॉन्ट फॉर्मॅटिंग, पॅराग्राफ फॉर्मॅटिंग याच्याबद्दलची थोडक्यात माहिती आपण बघितली. बरोबर. आता त्यावर आधारित जे सेशन आहे आपल्याकडे 37 आणि 38 नंबरचे जे सेशन आहेत तर ते आपण इथं घेतोय. बघा आज आपण काय बघणार आहे तर सेशन नंबर 35 आणि 37 आणि 38. इथं चुकीचं आलंय. 37 आणि 38 आपल्याला बघायचे. बघा तर प्रोसेस फोलिओ 37 काय आहे तो आपण बघू. तुम्हाला एक फोल्डर दिलेलं आहे 37 सेशन 37चं. त्याच्यामध्ये तुम्हाला एक वर्डची फाईल ठेवलेली आहे. त्या वर्डच्या फाईलमध्ये मराठी टाईप करून डाटा दिलेला आहे. बरं तो तुम्हाला कॉपी करून कुठे घ्यायचा आहे प्रेझेंटेशन मध्ये. आणि या पद्धतीने इथं दाखवलेल्या प्रमाणे स्लाइड्स बनवायच्या. पहिली स्लाइड आहे समजा आयडियल कॉम्प्युटर सेंटर हेडिंगची स्लाइड असते, ती टायटल स्लाइड घ्यायची. तिथं दिलेलं आहे तुम्हाला का पहिलं ब्लँक प्रेझेंटेशन निवडा, पहिल्या स्लाइडला टायटल स्लाइड म्हणून घ्या आणि त्याच्यामध्ये त्या पुढे दिलेल्या प्रमाणे हा डाटा काही कॉपी करून दिलेला नाहीये, तो तुम्हालाच टाईप करावा लागेल. ठीक आहे, पहिल्या स्लाइडवरचा डाटा. त्याच्यानंतर दुसऱ्या स्लाइडवर जो मराठी डाटा आहे तो डाटा तुम्हाला ऑलरेडी वर्डच्या रेफरन्स फाईलमध्ये दिलेला आहे. त्याच्यासाठी लागणारे जे पिक्चर्स आहेत ते सुद्धा एक रेफरन्स इमेजेस म्हणून फोल्डर ठेवलेलं आहे तिथं. त्यात त्या इमेजेस तुम्हाला दिलेल्या आहे आणि तिथून त्या इन्सर्ट करू शकता तुम्ही. हेल करता मग बा या पद्धतीने तुम्हाला टोटल किती स्लाइड बनवायच्या, पहिल्या 3 झाल्या, नंतर ह्या 3 आणि शेवटची थँक्यू ची स्लाइड तुम्हाला इथं बनवायची. ती काही तुम्हाला मी इथं स्क्रीनवर दाखवलेली नाही. मग कोणत्या स्लाइडला काय लेआउट घ्यायचा काय नाही ते तुम्हाला प्रश्नांमध्ये इथं दिलेलं आहे. हेल करता मग या पद्धतीने बनवायची हे प्रेझेंटेशन आणि हे प्रेझेंटेशन बनवून झाल्यानंतर ते अपलोड करा. त्याला बाकी दुसरं काहीच करू नका, ते तसंच ठेवा. नंतर तुम्हाला त्यावरच पुढे काही परत कमांड्स तुम्हाला शिकवल्या जाणार आहे. बघा पुढे 38 नंबरचं प्रोसेस फोलिओ काय आहे तर त्याच्यात दिले बघा. संदर्भ साहित्यात दिलेल्या टेम्पलेटचा वापर करून खालील प्रश्न सोडवा. आपलं सेशन नंबर 1 म्हणून आहे एका टॉपिकचं सेशन कंप्लीशन टेस्ट, त्याच्यावरची क्वेश्चन बँक तुम्हाला तिथं तयार करायची. बरोबर. मग हा पण डाटा तुम्हाला त्या वर्डच्या फाईलमध्ये दिलेला, प्रश्न दिलेले, त्याचे ऑप्शन्स दिलेले, ते तिथून कॉपी करायचे आणि स्लाइडवर व्यवस्थित छानपैकी या पद्धतीने अरेंज करायची. लक्षात येते बघा. पहिली स्लाइड, दुसरी स्लाइड, तिसरी स्लाइड खाली आहे आणि चौथी स्लाइड परत बघा या ठिकाणी चौथी स्लाइड, ही चौथी स्लाइड, त्याच्यानंतर इथं 5वी स्लाइड आणि इथं 6वी स्लाइड. अशा 6 स्लाइड तुम्हाला इथं तयार करायची आणि शेवटची थँक्यूची स्लाइड तुम्ही तयार करा. त्याच्यामध्ये छानपैकी टेक्स्ट इन्सर्ट करा, सेंटरला घ्या आणि मोठी करा थोडीशी. येईल मग करता. आणि ती पण फाईल 38 नंबरने सेव्ह करायची आहे. हे 2 सेशनसाठी, दोन्ही सेशन एका दिवशी सोडायचे नाही हे लक्षात घ्या. उद्या तुम्ही आल्यानंतर एकच सेशन सोडायचं 37 आणि मग नंतर 38वा सेशन तुम्ही पूर्ण करा. आता याच्यामध्ये डू इट युअरसेल्फ काय आहे ते आपण बघू. 37 मध्ये डू इट युअरसेल्फ काय, जाऊ आपण आपल्या डू इट युअरसेल्फ स्टार्ट एक्झाम मी करतोय. इन गिवन प्रेझेंटेशन इन्सर्ट ब्लँक स्लाइड युजिंग होम टॅब. एक ब्लँक स्लाइड इन्सर्ट करायची. मग ब्लँक स्लाइड इन्सर्ट करण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, इन्सर्ट टॅबवर जावं लागेल. इन्सर्ट टॅबच्या माध्यमातून सांगितलं म्हणून इन्सर्ट टॅबला जावं लागेल. तसं होमला पण असते बघा, होमला पण आहे. होम वरून इथून पण आपल्याला नवीन स्लाइड काय करता येते, इन्सर्ट करता येते. ब्लँक स्लाइड झाली बघा, आली ब्लँक स्लाइड. इथं करा सबमिट. इन गिवन प्रेझेंटेशन सिलेक्ट मोहित नावाची ही टेक्स्ट ती सिलेक्ट करायची आणि त्याचा फॉन्ट आणि फॉन्ट साईज आपल्याला बदलायची. बघा मोहित इथं टेक्स्ट दिलेली ती सिलेक्ट केली मी. सिलेक्ट केल्यानंतर इथून मला फॉन्ट बदलायचा. मला फॉन्ट बदलण्यासाठी मी फॉन्ट मध्ये जाईल. कोणता फॉन्ट घ्यायचा आपल्याला, बघा हा फॉन्ट घ्यायचा आहे आणि फॉन्ट साईज इथून बदलायची आपल्याला. फॉन्ट साईज किती घ्यायची आपल्याला, 36 घ्यायची, म्हणून 36 फॉन्ट साईज. 36 झाला. प्रश्न पूर्ण झाला, सबमिट करतोय. त्याच्यानंतर प्रश्न इन गिवन प्रेझेंटेशन सिलेक्ट प्रोफाईल
टेक्स्ट ही सिलेक्ट करायची आणि तिला मिडल अलाइनमेंट सेट करायची, अलाइन मिडल. पुढे प्रोफाईल टेक्स्ट, हे बघा इथं प्रोफाईल टेक्स्ट आहे, ही सिलेक्ट केली मी. सिलेक्ट करून हिला मिडल अलाइनमेंट आपल्याला घ्यायची. मिडल अलाइनमेंट कुठे बघा या ठिकाणी आहे का, याला सिलेक्ट केलं, इथे मिडल अलाइनमेंट झाली. मिडल अलाइनमेंट आणि सबमिट करा. त्यानंतर इन गिवन प्रेझेंटेशन सिलेक्ट कंप्लीट टेक्स्ट Adobe Photoshop and make it text bold. बघा Adobe Photoshop इथं कुठेतरी खाली आहे, इथं आहे माझ्यामध्ये बघितलं. मी याला थोडंसं मोठा करतो. बघा इथं Adobe Photoshop दिसतंय मला, इथं Adobe Photoshop ती मला सिलेक्ट करावी लागेल. सिलेक्ट करून तिला काय करायचंय आपल्याला, बोल्ड करायचंय, म्हणून इथं बोल्डला मी क्लिक करणार. झाली बोल्ड आणि सबमिट. ओके, या पद्धतीने तुम्ही प्रश्न करू शकतात. इन गिवन प्रेझेंटेशन सिलेक्ट टेक्स्ट बेनिफिट ऑफ ड्रिंकिंग वॉटर अँड अलाइन इट राईट. बघा राईटला अलाइन करायची, तिला करू आपण राईटला अलाइन. सोपे प्रश्न, बेसिक प्रश्न आहे. या गोष्टी तुमच्या झालेल्या आहेत सर्व. कोणती टेक्स्ट सिलेक्ट करायची, बेनिफिट ऑफ ड्रिंकिंग वॉटर, बघा इथं आहे का या ठिकाणी टेक्स्ट. ओके, सिलेक्ट केली आणि तिला राईट अलाइन करायचं. राईट अलाइन साठी कोणता ऑप्शन आहे, या ठिकाणी राईट अलाइनमेंट आहे का, क्लिक करतोय मी त्याला. बघा झाली राईट अलाइन. हा, करा सबमिट. ओके, झालं. असे 5ही प्रश्न आपले संपलेले आहेत. आता मी एंड एक्झाम हे सिलेक्ट करतो आणि ती परीक्षा काय करतो, संपवतो. पुढे आपला सिम्युलेशन क्वेश्चन. सिम्युलेशन क्वेश्चन मध्ये काय आहेत बघू. स्टार्ट करतो मी. मी प्रश्न सुरू केला, मग नंतर मी तो वाचतो आता. नाउ यू हॅव ऍड फर्स्ट स्लाइड, सो हाऊ विल यू डू दॅट. बघा काय म्हटलं, क्लिक ऍड फर्स्ट स्लाइड. MS पॉवर पॉइंट मध्ये तुम्हाला स्लाइड ऍड करायची आहे, मग त्याच्यासाठी काय करावं लागेल, जातोय मी आता. इथं क्लिक ऍड फर्स्ट स्लाइड म्हणून ऑप्शन आहे का, याच्यावर क्लिक करायचं, ती ऍड होणार. सिम्युलेशन क्वेश्चन पण आपला संपलेला आहे. एंड एक्झाम करतो आणि त्याला पण आपण टाकू. आता डू इट युअर सेल्फ 38 नंबरचे डू इट युअर सेल्फ आपण बघू. स्टार्ट एक्झाम करतो मी. इन डिस्प्ले प्रेझेंटेशन इन्सर्ट ओव्हल शेप. शेप तुम्हाला इन्सर्ट करायचा आहे, तो कसा करायचा माहिती आहे तुम्हाला सर्वांना. इन्सर्ट टॅब मध्ये बघा, इन्सर्ट टॅब मध्ये गेलो आपण. त्याच्यामध्ये शेप्स मध्ये आपल्याला जायचंय. शेप मध्ये तुम्हाला कोणता शेप घ्यायचा आहे, ओव्हल शेप. बघा या ठिकाणी ओव्हल शेप आहे, केला सिलेक्ट आणि इथे ड्रॉ करा. बघा केला मी इथं ड्रॉ केला आणि मग नंतर सबमिट करायचं. सबमिट. ओके, पुढे इन गिवन प्रेझेंटेशन इन्सर्ट शेप ओव्हल अँड एंटर टेक्स्ट. त्याच्यात टेक्स्ट एंटर करायची, हेल्थ वेलकम्स यू. मग आता मला ओव्हल शेप इन्सर्ट करण्यासाठी काय करावं लागेल, इन्सर्ट टॅबवर जावं लागेल. इथं हा पहिले 4 नंबरची स्लाइडला मग करायचा म्हटल्यावर मला 4 नंबरची स्लाइड पहिले निवडावी लागेल. नंतर इन्सर्ट वर गेलो, इन्सर्ट, त्याच्यामध्ये शेप्स, त्याच्यामध्ये हा ओव्हल शेप घ्यायचा आहे तुम्हाला. तो इथे ड्रॉ करतोय मी. इथं बघा या ठिकाणी ड्रॉ होतोय. आता ड्रॉ झाल्यानंतर याच्यावर राईट क्लिक करायचं. टेक्स्ट ऍड करायची म्हटल्यावर राईट क्लिक केलं मी. राईट क्लिक करून इथे एडिट टेक्स्ट म्हणून कमांड असते, तिला निवडा. आलं इथं टेक्स्ट एडिटिंगला, इथं कर्सर आला तिथं ती टेक्स्ट टाईप करा. बघा मी टाईप केली बरोबर, आणि मग टाईप केल्यानंतर तुम्ही काय करा, सबमिट करा.
इन डिस्प्लेड प्रेझेंटेशन इन्सर्ट टेक्स्ट बॉक्स इन्सर्ट करायचा आणि त्याच्यामध्ये ही माहिती काय करायची, टाईप करायची. आता टेक्स्ट बॉक्स इन्सर्ट करण्यासाठी कोणता टॅब आहे, इन्सर्ट टॅब. बघा इन्सर्ट टॅब मध्ये मी जातोय आणि ही तिथं दिलेली जी टेक्स्ट आहे ही टेक्स्ट तुम्हाला HBJ हायस्कूल ही टेक्स्ट तुम्हाला काय करायची, तिथं टाईप करायची. बघा इन्सर्ट टॅब मध्ये मी गेलो, त्याच्यामध्ये टेक्स्ट बॉक्स, कुठे टेक्स्ट बॉक्स, या ठिकाणी. तिथं सगळ्यात महत्वाचं आपल्याला सांगितलेलं आहे की इन्सर्ट टेक्स्ट ग्रुप मधून करायचा. मग टेक्स्ट ग्रुप बघा इथं मी ड्रॉ केला, झाला ड्रॉ. इथं मी ती टेक्स्ट टाईप करतो. आता टाईप झाली पण तो कलर ब्लॅक असल्यामुळे आपल्याला समजलं नाही. बघा मी बाजूला इकडे आणली, दिसते, झालं इथं आलेली. बघा इकडच्या साईडला टेक्स्ट बॉक्स मी या ब्लॅक एरिया मध्ये केल्यामुळे तो दिसली नाही. मग मी तो टेक्स्ट बॉक्स उचलून बाजूला आणला, झाला. सबमिट करू आता आपण. झाला प्रश्न. इन स्लाइड नंबर 2 गिवन प्रेझेंटेशन इन्सर्ट 2x3 टेबल युजिंग इन्सर्ट टॅब. टेबल इन्सर्ट करायचा आहे. स्लाइड नंबर 2 वर मला जायचं, पहिले क्लिक करतो मी. तिथे इन्सर्ट मध्ये तुम्हाला जावं लागेल. बघा इन्सर्ट मध्ये मी जातोय, इन्सर्ट, त्यानंतर टेबल. बघा इथे टेबल ऑप्शन आहे, त्याला क्लिक केलं. त्याच्यामध्ये इन्सर्ट टेबल ऑप्शन आहे, त्याला मी क्लिक करतो. इथं तुम्हाला इथं 2x3 टाईप करावं लागेल. 2 टाईप केलं मी आणि खाली 3 टाईप केलं आणि ओके म्हटलं, झालं. माझा टेबल इन्सर्ट झाला तिथं. आणि सबमिट करा. इन गिवन प्रेझेंटेशन इन्सर्ट, एक हा शेप आपल्याला तिथे इन्सर्ट करायचा आहे. इन्सर्ट टॅब मध्ये पुन्हा गेलो, इन्सर्ट मध्ये शेप ऑप्शनला तुम्हाला जायला लागेल. कुठे तो शेप, बघा या इथं शेप आहे. बघा थांबल्यानंतर लक्षात येते आपल्याला, तिथं नाव येतं त्याचं, टूल टिप. झाला इन्सर्ट. इथं ड्रॉ केला. ड्रॉ केल्यानंतर काय करा, सबमिट करा. एंड एक्झाम करा आणि ही टेस्ट आपली संपते. म्हणजे 5 प्रश्न आपले पूर्ण झालेले. ठीक आहे. पुढे आहे सिम्युलेशन क्वेश्चन. काय हा सिम्युलेशन क्वेश्चन बघू. स्टार्ट करतोय मी. बघ, you can add picture in your presentation so that your presentation look good in screen 2. बघा स्क्रीन 2 कोणता आहे, हा बघा हा 2 नंबरचा स्क्रीन 2 तुमच्या समोर आलेला. इन्सर्ट an image of men doing exercise. मेन एक्सरसाइज करत असलेली जी काही पिक्चर आहे ते इन्सर्ट करा. पिक्चर इन्सर्ट करायचं तर तुम्हाला जावं लागेल या इन्सर्ट. पहिले तुम्हाला इथं क्लिक करावं लागेल. केलं, त्याच्यानंतर तुम्हाला जावं लागेल इन्सर्ट टॅबला. मग इन्सर्ट टॅबला मी क्लिक करतो. त्याच्यामध्ये तुम्हाला काय घ्यावं लागेल, पिक्चर निवडावं लागेल. हा ऑप्शन पिक्चर. ओके, पिक्चर मध्ये बघा एक्सरसाइज करतानाचा हा फोटो आहे, चित्र आहे, ते निवडा आणि इन्सर्ट म्हणा. तो पण प्रश्न आपला संपला. एंड एक्झाम करा आणि आपला हा सिम्युलेशन क्वेश्चन पण इथं काय झाला, पूर्ण झाला. ठीक आहे. आता पुढे सगळ्यात महत्वाचं म्हणजे आन्सर समरी 37 नंबरची. मग काय काय आहे याच्यामध्ये, आपल्याला सेल्फ पाथ लर्निंग येतं सुरुवातीला, नंतर काय येतं, नॉलेज चेक येतं, नंतर सेशन कम्प्लिशन टेस्ट. या तिन्हींचेही प्रश्न तुम्हाला येणार आहे आज टेस्टच्या माध्यमातून. ते घरी सोडवायचे आणि सोडवल्यानंतर छानपैकी या पद्धतीने समरी तुम्ही तयार करायची. ठीक आहे. त्याच्यानंतर 38 नंबर मध्ये सुद्धा तुम्हाला सेल्फ पाथ लर्निंग, नॉलेज चेक आणि सेशन कम्प्लिशन टेस्ट हे तुम्हाला असणार आहे. आणि यात सगळ्यांची तुम्हाला दोन्ही टेस्ट आज तुमच्या लेक्चर झाल्यानंतर तुम्हाला मिळतील. आणि लेक्चर झाल्यानंतर
त्याची समरी कशी तयार करायची त्याचा फक्त एक थोडासा फ्लॅश दाखवतो मी तुम्हाला. बघा, या पद्धतीने तयार करायची. ओके, येईल मग करता. टेस्ट लगेच येईल तुम्हाला लेक्चर संपल्याबरोबर. मॅडम पाठवतील किंवा मी पण पाठवेल. तर अशा पद्धतीने हे 2 सेशन 2 दिवसात तुम्हाला पूर्ण करायचे आहेत. मग आपण या ठिकाणी आज थांबतोय.